दिवाळी निमित्त आपण दिव्यांची पूजा करून समाजातील अंधकार दूर होऊन सर्वत्र प्रकाश हो याकरिता प्रार्थना करतो. याच पार्श्वभूमीवर पनवेल शहरात दीपोत्सव साजरा झाला. दिव्यांच्या या लख प्रकाशामुळे पनवेल शहरातील वडाळे तलाव परिसर उजळून गेला. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ तिमिरातून तेजाकडे जाणारा दीपोत्सव शनिवारी साजरा झाला. यावेळी वडाळे तलाव परिसर दिव्यांच्या प्रकाशाने सजला होता. या प्रकाशाच्या उत्सवाचा शुभारंभ आयुक्त गणेश देशमुख आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. यावेळी 22 जानेवारी 2024 श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने श्री राम मंदिराची प्रतिकृती दिव्यांच्या माध्यमातून साकारली होती, त्यामुळे पनवेल नगरी ही दीपावलीमय होताना दिसून आली. यावेळी आयुक्त गणेश देशमुख, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका रुचिता लोंढे, राजश्री वावेकर, दर्शना भोईर, सुहासिनी केकाणे, वृषाली वाघमारे, उपमहापौर चारुशीला घरत, चिन्मय समेळ, अभिषेक पटवर्धन, रोहित जगताप, सुमित झुंजारराव, अक्षय सिंग, मंदा भगत यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.